या ज्यांच्या मार्फत आपण हे करतो आहोत ते मार्केटिक्स कंपनीचे CEO सन्माननीय मोहित कोकिळ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत। त्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्याची विनंती मी त्यांना व्यासपीठावर निमंत्रित करतो आणि बँकेचे अध्यक्ष महोदय म्हणजे दळवी साहेब यांना विनंती करतो की त्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं। धन्यवाद। तसं त्यांच्यासोबत या ठिकाणी भावेश सर आलेले आहेत, त्यांचंही स्वागत करण्याची विनंती मी अध्यक्ष महोदयांना करतो। धन्यवाद। आजच्या या वर्धापन दिनाचं औचित्य साधत बँकेने वरद या ठेव योजनेचा शुभारंभ आपण आजपासून करतो आहोत। म्हणजे आज सगळ्यात जास्त व्याज देणारी ही योजना आहे आणि ही योजना आजपासून ग्राहकांसाठी कार्यान्वित होते। या योजनेचा शुभारंभ करताना आजच ज्यांनी सकाळी बँकेमध्ये या योजनेमध्ये गुंतवणूक केली अशा ठेवीदारांचा या ठिकाणी बँकेमार्फत आपण सत्कार करणार आहोत आणि प्राथमिक स्वरूपामध्ये त्यांना या ठिकाणी त्यांची ठेव पावती आपण देणार आहोत। त्या मी ठेवीदारांना व्यासपीठावर निमंत्रित करतो। सर्वप्रथम मी या ठिकाणी निमंत्रित करतो रमाकांत पांडुरंग तावडे कुडाळ यांना मी व्यासपीठावर निमंत्रित करतो आणि मी विनंती करतो की जिल्हाधिकारी साहेबांना की त्यांना या ठिकाणी ठेव पावती आणि आजचं कृषी दिन याचं औचित्य साधत आपण त्यानंतर मी निमंत्रित करतो शुभदा भोसले पंदूर। शुभदा भोसले पंदूर यांनी व्यासपीठावर यावं। खेबुडकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी ही पावती वितरित करावी। त्यानंतर मी विनंती करतो सुमन गोसावी पंदूर शाखा आणि सुमन गोसावी पंदूर शाखा यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर आणि ही पावती देण्याची विनंती मी या ठिकाणी नाबार्डच्या माळी मॅडम उपस्थित आहेत त्यांना करतो। त्यानंतर मी विनंती करतो बुद्धनाथ गोसावी पणदूर सन्मान्य DDR डॉक्टर सोपान शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या हस्ते त्यांना देण्याची विनंती करतो। बुद्धनाथ गोसावी पंदूर। त्यानंतर महेंद्र विठ्ठल कांबळी कणकवली। मी विनंती करतो ज्येष्ठ संचालक सन्मान्य गजानन गावडे साहेबांना की त्यांनी ही पावती द्यावी। महेंद्र विठ्ठल कांबळी कणकवली। आणि त्यानंतर मी विनंती करतो साईशा निनाद विखाळे कणकवली। धन्यवाद। मी सर्व मान्यवरांना आसनस्थ होण्याची विनंती करतो। यानंतर आपण डोअर स्टेप बँकिंग मध्ये सर्वोच्च काम करणाऱ्या अल्प बचत
प्रतिनिधींचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने पेन्शन, वयोवृद्ध, आजारी तसेच आपल्या व्यवसायातील व्यस्ततेमुळे बँकेत येऊ न शकणाऱ्या ग्राहकांसाठी डोअर स्टेप बँकिंग या योजनेद्वारे थेट ग्राहकांच्या दारी बँकिंग सेवा आपण देतोय आणि ही बँकिंग सेवा इतक्या मोठ्या प्रमाणात आपण देतोय की ह्या वर्षभरामध्ये जवळजवळ 48,000 ग्राहकांपर्यंत आपण ही सेवा पोहोचवलेली आहे। आणि ही पोहोचवण्यामध्ये ज्यांनी मोठं सहकार्य केलं ते आमचे अल्पबचत प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत। त्यांना सुद्धा मी या ठिकाणी व्यासपीठावर निमंत्रित करतो। मी या ठिकाणी निमंत्रित करतो रवींद्र एकनाथ आदम, शाखा पडेल, यांनी सर्वोत्कृष्ट काम या ठिकाणी केलेलं आहे। त्यांचं स्मृतिचिन्ह, गुलाब पुष्प आणि एक वृक्ष देऊन त्यांचं सत्कार करण्याची विनंती करतो। सगळ्यात जास्त काम ज्यांनी केलंय ते, त्यानंतर विष्णू जोशी, आरोंदा शाखा, अल्पबचत प्रतिनिधी विष्णू जोशी यांनाही मी व्यासपीठावर निमंत्रित करतो। आले आणि त्यानंतर निमंत्रित करतो समीक्षा वालावलकर, नेरूळ शाखा, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेद्वारे देण्यात येणारी ही डोअर स्टेप बँकिंगची सुविधा आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ही सुविधा अल्पबचत प्रतिनिधींमार्फत राबवली जाते आहे। ग्राहकांपर्यंत आपण ही सुविधा देतो आहोत आणि या सुविधेमध्ये या ज्या 3 अल्पबचत प्रतिनिधी सर्वोच्च काम केलं त्या प्रतिनिधींचा आपण या ठिकाणी सत्कार करतो आहोत। मी माळी मॅडमना विनंती करतो की या ठिकाणी समीक्षा वालावलकर यांचा सत्कार करावा। धन्यवाद। सर्वांना मी विनंती करतो की आपण आसनस्थ व्हावं। यानंतर पुढे आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, बँक प्रतिवर्षी 10वी आणि 12वी मध्ये जे लोक जिल्ह्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय येतात त्या विद्यार्थ्यांचा, तसंच कर्मचाऱ्यांचे जे विद्यार्थी 90% वर ज्यांना मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांच्या 10वी आणि 12वी मधले, तसंच संचालक महोदयांचे पाल्य, या सर्वांचा सत्कार आपण करत असतो। आणि आपण ह्या 42व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत याही वर्षी हा सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत। मी नावं पुकारतो कारण माझ्याकडे इथे उपस्थित असलेल्यांची टीक मगाशी झालेली कमी आहे। त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा नंतर जे विद्यार्थी आले असतील त्यांनी कृपया मी नाव पुकारल्यावर व्यासपीठावर यावं। सर्वप्रथम 10वी मध्ये जिल्ह्यामध्ये जी प्रथम आली ती कुमारी आर्या अजित राणे, 100% गुण तिला प्राप्त झालेले आहेत। तिला मी व्यासपीठावर निमंत्रित करतो की तिनं व्यासपीठावर यावं। तिचे पालक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना मी विनंती करतो आणि मी मान्यवरांना विनंती करतो। तसंच श्रेयस चंद्रशेखर बर्वे, जिल्ह्यात प्रथम 100% गुण त्याला प्राप्त झालेले आहेत। श्रेयस बर्वे, तसंच चैतन्य रुपेश सावंत, 100% गुण, जिल्ह्यात हे प्रथम 3 जण आहेत। त्यांचे पालक आले असतील तर त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं। तसंच नक्षत्रा राजेंद्र काळे, श्रेयस बर्वे, चैतन्य रुपेश सावंत, चैतन्य रुपेश सावंत, नक्षत्रा राजेंद्र काळे,
10वीमध्ये 99.80% गुण, जिल्ह्यात द्वितीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. त्यांना आपण इथे स्मृतिचिन्ह, प्रशस्ती प्रमाणपत्र आणि रोख रक्कम आपण डीडी स्वरूपामध्ये या ठिकाणी देतो आहोत. नक्षत्रा काळे, त्यानंतर स्मितेश विनोद कडुलकर, रेश्मा संदेश पालव, विधी वीरेंद्र, रेश्मा संदेश पालव. रेश्मा संदेश पालव 10वीमध्ये 99.40% गुण मिळवून जिल्ह्यामध्ये द्वितीय आलेले आहे. रेश्मा पालव. त्यानंतर विधी वीरेंद्र चिंदरकर, विधी चिंदरकर आले आहेत का? त्यानंतर ध्रुव आनंद तेंडुलकर, 10वी 99.40% गुण, जिल्ह्यामध्ये द्वितीय. आणि हर्षदा किसन हडगलगेकर, ध्रुव तेंडुलकर, हर्षदा किसन हडगलगेकर 10वीमध्ये 99.40% गुण मिळवून जिल्ह्यामध्ये द्वितीय क्रमांक त्यांना प्राप्त आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. चला. तसंच 10वीमध्ये आमच्या संचालक महोदयांचे पाल्य आणि तसेच कर्मचाऱ्यांचे पाल्य जे आहेत त्यांना मी व्यासपीठावर निमंत्रित करतो. त्यामध्ये संचालक महोदय यांचे पाल्य धनराज रवींद्र मडगावकर 10वीमध्ये, त्याला मी व्यासपीठावर निमंत्रित करतो. आमच्या बँकेचे संचालक महोदय सन्मान्य रवींद्र मडगावकर साहेब यांचे ते चिरंजीव आहेत. तसंच कर्मचारी चे पाल्य या ठिकाणी आहेत. त्यामध्ये कुमारी गायत्री श्रीधर शिंदे 10वीमध्ये 98.20% गुण तिला प्राप्त झालेले आहेत. गायत्री श्रीधर शिंदे. त्याचे पालक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी गायत्री श्रीधर शिंदे. त्यानंतर आर्या समीर नातू, आर्या समीर नातू 10वीमध्ये 96.80 गुण, त्यांचे वडील या ठिकाणी आलेले आहेत. आर्या नातू. तसंच त्यानंतर गोविंद राजाराम बालेघाटकर 10वीमध्ये 93.40% गुण. गोविंद राजाराम बालेघाटकर. त्यानंतर यश काळूराम गावडे, यश काळूराम गावडे. त्यानंतर किरण राजीव सावंत 10वीमध्ये 92% गुण, किरण राजीव सावंत. त्यानंतर गीतांजली गिरीश देसाई, गीतांजली गिरीश देसाई. दहावीमध्ये गीतांजली गिरीश देसाई 10वीमध्ये 91.60%. मृण्मयी साईनाथ केरकर 10वीमध्ये 90.80%. मृण्मयी साईनाथ केरकर. बारावीमध्ये आयुष रुपेश भोगटे वाणिज्य शाखेमध्ये 95.17% गुण मिळवून जिल्ह्यामध्ये प्रथम आलेली आहे आयुषी रुपेश भोगटे. त्यानंतर अथर्व अतुल जाधव, आयुषी रुपेश भोगटे. त्यानंतर अथर्व अतुल जाधव विज्ञान शाखेमधनं 94.50% गुण मिळवून जिल्ह्यात प्रथम आलेला आहे अथर्व अतुल जाधव. नंतर तनिष्का विनय दळवी 12वीमध्ये कला शाखेमध्ये 91.67% गुण मिळवून जिल्ह्यात प्रथम आलेल्या. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात जरा वरती स्वागत करूया. तनिष्का विनय दळवी. नंतर चैत्राली राजेश वळंजू
चैत्राली राजेश वळंजू, त्यानंतर मधुकर विवेक तेंडुलकर, विज्ञान शाखेमध्ये 92.83% गुण मिळवून जिल्ह्यामध्ये द्वितीय आलेला आहे मधुकर विवेक तेंडुलकर। त्यानंतर कुमारी प्रियांका प्रकाश कोकरे, कला शाखेमध्ये 88.17% गुण मिळवून जिल्ह्यात द्वितीय आलेली आहे प्रियांका प्रकाश कोकरे। त्यानंतर कुमार तनुज निलेश परब, 12वी मध्ये वाणिज्य शाखेमध्ये 94.83% गुण मिळवून जिल्ह्यात तृतीय आलेला आहे तनुज निलेश परब, 12वी वाणिज्य शाखा, 94.83% गुण। नंतर काशीराम विठोबा पालो, 12वी विज्ञान शाखा, 91.33% गुण। स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र आणि रोख रक्कम आपण या ठिकाणी देतोय काशीराम विठोबा पालो। त्यानंतर मानसी पांडुरंग मांजरेकर, मानसी पांडुरंग मांजरेकर, 12वी मध्ये कला शाखेमध्ये 87.67% गुण मिळवून जिल्ह्यात तृतीय। त्याच्यानंतर आपल्या कर्मचाऱ्यांपैकी अथर्व अवधूत गोडवे, 12वी मध्ये 90.67% गुण। आणि त्यानंतर वैभवी विद्याधर मेस्त्री, 12वी मध्ये 87% गुण। वैभवी विद्याधर मेस्त्री, अथर्व अवधूत गोडवे त्याचे पालक या ठिकाणी आहे। वैभवी विद्याधर मेस्त्री, 12वी मध्ये 87% गुण। धन्यवाद सर्व मान्यवरांना। विधी चिंदरकर, धन्यवाद सर्व विद्यार्थ्यांना सिंधुदुर्ग जिल्हा मदती सहकारी बँकेच्या तर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो, पुढील वाटचालीस त्यांच्या शुभेच्छा देतो। यानंतर आत्मनिर्भर भारत अभियान अंतर्गत प्राथमिक विकास संस्था संगणकीकरणाबाबतचा ज्या संस्थांनी संगणकीकरणचं कामकाज पूर्ण केलं आहे त्या संस्थांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार। मी त्यांची नावं पुकारतो, कृपया आपण पटापट तालुका वाईज मी नावं पुकारतो, सगळ्यांनी एकत्र वर यायचं, व्यासपीठावर यायचं आहे। त्यामध्ये हिंदळे अतुल कमलाकर राणे, त्यांना सहाय्य करत होत्या नमिता नारायण रुमडे। फणसगाव देवगड तालुका आहे हा, फणसगाव कौस्तुभ महेश काडगे, तसंच टेंबवली प्रमोद सदानंद लाड। आपण उपस्थित असाल तर कृपया पटापट व्यासपीठावर या। प्रमोद सदानंद लाड, कुवळे पुंडलिक अरुण लाड, विजयदुर्ग आणि वाडा समीर आनंद बिर्जे, कोटकामते संतोष विष्णू कदम, मुणगे सरिता सुबोध गुरव, साळशी वानिवडे हडपी आणि म्हाळुंगेनाथ सतीश पांडुरंग धरणे, पुरळगिरीचे विश्वनाथ बारू तिर्लोटकर, देवगडमध्ये शिरगाव रुंदेश रोहिदास मेस्त्री, पोंबुर्ले मनीष गणपत सुतार, वेळगेवे प्रदीप कृष्ण आईर। मी या सर्वांना विनंती करतो की आपण एकत्र व्यासपीठावर यावं, जरा पटापट या सर्वांना आपण या ठिकाणी प्रमाणपत्र देतो आहोत। या सर्वांना या ठिकाणी एकत्रित प्रमाणपत्र आपण देतो आहोत आणि यांना रोख रक्कम जी आदरणीय बँकेचे अध्यक्ष महोदय मनीष दळवी साहेब आणि संचालक मंडळाने जी जाहीर केलेली आहे 10,000 रुपये, ही 10,000 ची रक्कम आता त्यांच्या खात्यावर लगेचच जमा होईल। देवगड तालुक्यातले हे सर्व विकास संस्थांचे प्रतिनिधी आहेत।
त्यानंतर पुढचा तालुकाने तयार राहायचा आहे. मनेरीमध्ये दोडामार्ग तालुका, मनेरी शीतल प्रशांत गवस, आई सासोली स्वप्नील विठू शेटकर. दोडामार्ग मधील मोरगाव स्वराज हिलू गवस, दोडामार्ग अश्विन सगुन सावंत आणि कोलजर सुभाष रावजी राणे. दोडामार्ग तालुक्यातल्या सर्व सचिवांनी कृपया पटकन व्यासपीठावर यायचं आहे. मी नावं पुकारल्या त्यांनी व्यासपीठाजवळ यायचं आहे. दोडामार्ग तालुका उपस्थित आहे का? त्यानंतर पुढचा कणकवली तालुका, डांबरेमध्ये भालचंद्र प्रमोद देवलकर, शिवडावमध्ये गौरी गजानन साटम, शिरवलमध्ये आणि हळवलमध्ये प्रज्ञा महेश मेस्त्री, कणकवलीमध्ये त्रिजा फ्रेंकी लोबो, सातरळ कासरमध्ये पुंडलिक दिगंबर परब आणि त्यांना सहाय्यक त्यांच्या त्रिजा फ्रँकी लोबो, वरवडेमध्ये त्रिजा फ्रँकी लोबो, कासारडे तरळे रश्मी विनय खटावकर आणि त्यांना सहाय्य केलंय तरळेमध्ये सानवी प्रफुल्ल तळेकर, कसवनमध्ये शशिकांत नारायण तेली, हरकुळ बुद्रुकमध्ये सुनील दत्तात्रय वाळके, वाघेरी फोंडाघाट प्रसाद बाबाजी देसाई, विरवंडेमध्ये श्रद्धा उमेश सावंत, नागवेमध्ये सुरेंद्र दत्ताराम दळवी, दिगवळीमध्ये परशुराम भिवा मेस्त्री, नाटळमध्ये गौरव मोहन सावंत, ओसरगावमध्ये मनवा मनीष देवली आणि साकेडीमध्ये कमलाकर धोंडू डगरे. कृपया सर्व सचिवांनी व्यासपीठाजवळ यायचं आहे. कुडाळ तालुका, चंद्रकांत धोंडी राणे, दुकानवाड झाराप चंद्रकांत मोतीराम बांदेलकर, त्यांना सहाय्य केलंय राजेश्री राजेश मेस्त्री, घोडगे जांभवडे आणि सोनवडेमध्ये धोंडू बापू पोर्लेकर, गुरुदेव विष्णू परब त्यांना सहाय्य केलंय, बांबोळीमध्ये दिनेश नीलकंठ परब, डिगस उमरमाळामध्ये दीपक दत्ताराम चेऊलकर, महादेव कवठे, गजानन मधुसूदन कवटकर, घावनाळेमध्ये मंगेश वसंत पारसेकर. जरा पटापट या. वालावर मध्ये मनोज प्रकाश बांबुळकर, माड्याची वाडी मिताली महेश जाधव, तुळसुली निवास यशवंत सातार्डेकर, चेंदवण आकेरी साळगाव प्रमोद रामचंद्र परब, आमरडमध्ये रामदास श्रीधर मडव, आवळेगाव पांगरड हिरलोक सच्चिदानंद शंकर राऊळ, पिंगुळीमध्ये संतोष मुकुंद गावडे, महादेवाचे केरावडेमध्ये सतीश शंकर केरवडेकर, कडावरमध्ये सोनाली तेजस माळकर, निवजेमध्ये विष्णू विनायक परब, पाटमध्ये आकांक्षा अर्जुन धुरी. रोख रक्कम 10,000 प्रमाणपत्र या ठिकाणी दिलं जात आहे. रक्कम जी आहे ती तुमच्या खात्यावर मित्रांनो जमा झालेली आहे, आजच जमा झालेली आहे. त्यानंतर मालवण तालुक्याने तयार राहायचं आहे. त्याच्यामध्ये कट्टा नांदोस अरविंद दत्ताराम सावंत, हिवाळे बाबू वासुदेव खांडेकर, कट्टा नांदोसला सहाय्य केलेले विनोद आळवे, सदानंद विचारे, हिवाळेमध्ये सहाय्य केले हेमांगी घाडगावकर, तळगावमध्ये ब्रह्मदेव तळगावकर, पेंडूरमध्ये देऊ अर्जुन तळेकर आणि सहाय्य केलाय दशरथ ज्ञानेश्वर वारंग, वराणमध्ये दोंडी शांताराम माळकर, चिंदरमध्ये कवींद्र रमेश माळगावकर, खोटलेमध्ये मोहन नारायण गावडे आणि जीविता जनार्दन मोडक, वांगिणीमध्ये नम्रता योगेश साळकर, त्रिंबकमध्ये प्रशांत विद्याधर मेहेंदळे, आचरेमध्ये सानवी हरीश शेट्ये, असरोंडीमध्ये सावली अमित सावंत, हडीमध्ये स्फूर्ती मधुसूदन आचरेकर, बांदिवडेमध्ये शत्रुघ्न दाकू आईर, मसुनेमध्ये शिवानी विलास मजदेकर, मालवणमध्ये आंबेरीमध्ये तुकाराम परशुराम कांबळी, वडाचा पाठ पोईप श्रावण, वडाचा पाठ आणि पोईप वासुदेव राजाराम परब, त्यांना सहाय्य केलाय संकेत यशवंत पाटील, राजेश अशोक पालव, ऐश्वर्या श्रीकृष्ण मंचेकर, श्रावण मठ मुद्रकमध्ये विश्राम भगवान कदम, सुकन्या सुनील परब, देवली वायरी योगेश दत्तराम चव्हाण, कांदळगावमध्ये प्रगती प्रसाद भोगले, विरणमध्ये मोहन नारायण गावडे, नंतर कांदळगावमध्ये नम्रता योगेश साळकर, गोटणेमध्ये लक्ष्मण दिनकर घाडीगावकर. हे मालवण तालुक्याचे आहे. एक पाय जरा
सावंतवाडी तालुक्याने याच्या पुढे तयारीत राहायचं आहे. सावंतवाडी तालुक्यातली मी नावं पुकारतो, त्यांनी कृपया तयारीत राहायचं आहे. वेर्ले अक्षता बाबू मेस्त्री, आरोस अक्षय यशवंत वजरकर, वेत्ये अर्जुन वासुदेव गावकर, हिंसुरी अश्विन अनंत तावडे, केसरी माडखोल गौरी गजानन रेडकर, कारिवडे देवसू गोविंद दोंडी परब, सांगेली लक्ष्मीकांत शिवराम राड, कुणकेरी प्रणिता लक्ष्मण सावंत, डेगवे प्रशांत भगवान कदम, सावंतवाडी प्रशांत कदम सातारडा, कोलगाव रामा भिकाजी मस्कर, मळेवाड रश्मी राकेश नाईक, कोलगावमध्ये सहाय्य केले नेहा संतोष चव्हाण, माझगावमध्ये शशिकला अरविंद दळवी, चौकुळमध्ये शशिकांत बाळकृष्ण कांबळी, चराठामध्ये तन्वी तिलाजी परब, त्यांना सहाय्य केलंय स्नेहा यशवंत पाटकर, मडुरामध्ये सुभाष बाबाजी राहुल, सहाय्य केलंय सिया स्वप्नील परब, नानोसमध्ये अवधूत सदाशिव राजाध्यक्ष, बांधामध्ये मयुरी महेश परब. या सर्व सचिवांनी तयारीत राहायचं, पुढे यायचं व्यासपीठाजवळ. असे ना एका बाजू घ्या, अशी एका साईडला या. मालवण तालुक्याची सचिवांना आपण या ठिकाणी सन्मानित करतो आहोत. त्यानंतर सावंतवाडी तालुक्याच्या सचिवांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्यानंतर मी वैभववाडी तालुक्यातल्या सचिवांची नावं या ठिकाणी पुकारतोय, त्यांनी तयारीत राहायचं आणि व्यासपीठावर यायचं आहे. नापणेमध्ये आकाश मोरे, उपळेमध्ये जामदार, नावळेमध्ये सावंतवाडी तालुका वैभववाडी तालुक्याने कृपया पुढे येऊन थांबायचं आहे. सावंतवाडी तालुक्याला व्यासपीठावर बोलवतो. वैभववाडीमध्ये नावळे अक्षय जगन्नाथ गुरव तिरवडे आणि हेत मध्ये भागोजी नारायण बुराण, भुईबावडामध्ये महेंद्र विठ्ठल फोंडके, सोनाळीमध्ये मयुरेश रमेश पालकर, आचिनेमध्ये मिलिंद विजय रावराणे, एडगावमध्ये आणि नादवडे प्रदीप बाबूराव पार्टे, यांना सहाय्य केलंय निलेश गुरव, शैनाज गोलंदाज, नानिवडेमध्ये शिरीष रघुनाथ शेंबावणेकर, त्यांना सहाय्य केलंय देवेंद्र श्रीधर पास्टे, गडमठमध्ये विजय वाडेकर, लोरेमध्ये विजय वाडेकर, वाभे कुसूर विजय तुकाराम सावंत, कुंभवडे आकवणे विकास महादेव जामदार, सडुरे खांबाळे योगेश, सडुरेमध्ये योगेश आनंद जंगम, खांबाळ्यामध्ये सिद्धेश सूर्यकांत राणे, अरुळेमध्ये सुहास ओमप्रकाश राव राणे, कुर्लीमध्ये सुहास ओमप्रकाश राव राणे. थोड्याच्या इकडे या. त्यानंतर वैभववाडी तालुका, त्यानंतर वेंगुर्ला तालुक्याची नावं मी या ठिकाणी पुकारतो आहे. मोचीमाड दयानंद राडोबा धुरी, खानोली देवदत्त सिद्धेश्वर प्रभू, अणसूर केळूस जगन्नाथ कृष्णा परब, आरवली मेघना गोपाळ वालावलकर, पाल सिद्धेश विजय गावडे, मठ संजना अनिल कुबल, उभादांडा संगीता लक्ष्मण कानोजी, वेंगुर्ला तालुका. त्या टेबल कडून लावला वरती नाही वरती लागणार नाही.
वेंगुर्ला तालुक्याने त्याला पुढे यायचं आहे. वेंगुर्ला तालुका, वेंगुर्ला तालुका, वेंगुर्ला तालुका पुढे यायचा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अनिल पाटील साहेब हे माझे गुरु पण आहेत. त्यांच्याकडे मी प्रोबेशनर असताना कायम सातत्यानं त्याचा अभ्यास करत असताना त्यांच्याकडे सातत्यानं असायचो. त्यांच्या ऑफिसमध्ये ते ट्रेजरी ऑफिसर असताना त्यांच्याकडेच असायचो बराच वेळ. त्याबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे डायनॅमिक अध्यक्ष मनीष दळवी साहेब, दुसऱ्या डायनॅमिक नाबार्डच्या अधिकारी माळी मॅडम, DDR ज्यांनी उत्कृष्ट भाषणाने त्याबरोबर काही सहकारामध्ये होत असलेल्या चळवळी मधल्या काही फरकही त्यांनी सांगितले. सर, मी सहकारामध्ये 4 वर्ष काढलीत आणि त्यात सिंधुदुर्गात 2 वर्ष काढली. एक वेळ अशी सहकार होतं इथं की मला जिल्ह्याचा पूर्ण चार्ज होता आणि त्यावेळेचे जे काही वरिष्ठ अधिकारी होते ते कोल्हापूरातून खाली कधी आलेच नाहीत, पण त्यांच्याकडे चार्ज पूर्ण 3 वर्षात होता. सर, अधिकारी कधीच आले नाहीत खाली, सगळ्या फाईल्स तिकडेच जायच्या. हा सहकार मी डोळ्यानं पाहिलाय. त्याच्यातले काही पॅक्सचे मी 1-2 जणांना तरी थोडंफार ओळखू शकलो आहे, विशेषतः देवगड आणि वैभववाडीतले जे सचिव आहेत त्यातले काही 1-2 जण चेहऱ्यातून माझ्या समोरून गेले. मला आनंद वाटला. एक वेळ अशी होती की जेव्हा सहकार आता गेला असं वाटत होतं. शेतकऱ्यांचे प्रश्न आता सोडवण्यासाठी दुसरा कोणीतरी उभं राहणं गरजेचं आहे असं वाटायला लागलं होतं. अनेक पतसंस्था, अनेक बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका जी आणि त्याबरोबर MSC बँक जी महत्वाच्या बँका आहेत, ह्या शिखर बँका आहेत, त्या बँका सुद्धा मध्ये प्रश्न तयार झाले. पण एक सिंधुदुर्ग बँक अशी आहे, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँक अशी आहे की जिथं प्रश्नच तयार झाले नाहीत. त्याचं कारण होतं लिडरशिप. सहकारामधली लिडरशिप अत्यंत महत्वाची आहे. सहकारातले अधिकारी सुद्धा, आम्ही बऱ्याच वेळा म्हणतो, मी 4 वर्ष सहकारात काढल्यामुळे सहकारातले अधिकारी निम्मे पुढारीच असतात, कारण त्यांना इकडचं तिकडचं सगळीकडे माहिती असतं. अर्थकारण माहिती असतं, राजकारण माहिती असतं, कोण किती पाण्यात आहे ते पण माहिती असतं. त्यामुळे सहकाराला टिकवायचं असेल, सहकाराला वाढवायचं असेल, सहकाराला लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं असेल, तर आता जो नाबार्ड, DDR आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेने घेतलेले जे काही अत्यंत चांगले उपक्रम आहेत ते नक्कीच वाखाणण्यासारखे आहेत. नक्कीच ते, मला जे वाटत होतं की आता सहकारामधून चाललं आहे सगळे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी म्हणजे कमिशनर पासून सगळेच म्हणायचे आता सहकारामध्ये प्रश्न दिसतोय, मोठे प्रॉब्लेम दिसत आहेत, किती टिकेल काही सांगता येणार नाही. तर अशा वेळेस हे नवीन पालवी फुटलेला सहकार दिसतो आहे मला. हे झाड नक्की मोठं होईल, त्याचं कारण आहे की याचं खत पाणी चांगल्या रीतीनं घातलं जात आहे आणि त्याची लिडरशिप महत्वाची आहे. सहकारामध्ये लिडरशिपच सगळ्यात महत्वाची. ती सर्वसमावेशक असेल तर आणि तरच सहकार टिकतो. ती जर का स्वार्थी असेल, ती आत्मकेंद्रित असेल, तर सहकार जास्त दिवस टिकणार नाही. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती सिंधुदुर्गात आल्यानंतर मला असं वाटलं की जिल्हा मध्यवर्ती बँक, सर, आपण एक सॅम अँड मॅमचा आपण एक कार्यक्रम घेतला तर त्याच्यात आपण सांगितलं की आपण हे कुपोषण मुक्त जिल्हा जाहीर करू. दुधाचं उत्पादन वाढवण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँका, तर मॅडमशी मी चर्चा करत होतो
कालच एक GR आला, त्याच्यामध्ये राज्य शासनाचं जे पशुसंवर्धन खातं आहे ते पशुसंवर्धन खातं स्टेट करून सर आता परत जिल्हा परिषदकडे मर्ज केलं आहे. त्यामुळे आता हे पूर्ण पशुसंवर्धन खातं जिल्हा परिषदेच्या अंतर्गत आलं आहे. त्यामुळे आपल्याला आणखीन ज्यादा काम करायला आपल्याला ज्यादा हे मिळेल. आणि आपल्याबरोबर नाबार्डच्या मॅडम पण आता मला म्हणाले की जिथं आपल्याला लागत असेल तिथं आम्ही सर्वजण एकत्र बसून आपण पुढे जाऊ, लोकांना मदत करू. काही उपक्रम सुद्धा सर आम्ही जिल्हा परिषद मार्फत घेते. त्यात आपण जे AI सांगितलं आहे त्या AIचा अत्यंत चांगला उपयोग मला वाटतं की DCC बँकेमध्ये नक्की होईल. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सुद्धा मी काल जिल्हाधिकारी सरांशी बोलत असताना त्यांना म्हटलं की सर आम्ही आता एक 50 AIचे मास्टर ट्रेनर्स तयार करतो आहे. आणि गेल्या पुढच्या आठवड्यापासून ते ट्रेनिंग सुरू होईल. पूर्ण जिल्हा परिषदच्या लोकांना आम्ही पहिल्यांदा ट्रेन करतो आणि सर्वांनाच ट्रेन करणार आणि त्यानंतर मग पंचायत समितीच्या लोकांना आम्ही ट्रेन करू. आणि याचा वापरही आम्ही जिल्हा परिषदमध्ये करत असताना त्याचा उपयोग आम्हाला नाबार्ड बरोबर आम्हाला DCC बँक आणि सहकाराचे अधिकारी यांच्याबरोबर सुद्धा फार चांगल्या प्रकारे सहकार्य घेता येईल असं मला वाटतं आहे. ह्या अनुषंगाने आज कृषी दिनी आहे. सर्व शेतकऱ्यांना मी सर्वांना शुभेच्छा देतो. शेतीमध्ये भरपूर काम करण्यासारखं आहे. फक्त आपल्या अधिकाऱ्यांची आणि आपल्या सर्वांची मानसिकता कशी आहे. आपण जर का जास्त काम करायची इच्छा असेल, आपण ह्या लोकांना उभं करण्याचा प्रयत्न केला तर मी नक्की सांगतो की आपल्या सुद्धा शासकीय सेवेमध्ये आपण काहीतरी केलं आहे, आपण काहीतरी सकारात्मक केलं आहे असं वाटायला लागेल. आपण काही लोकांना स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन किंवा स्वतः पुढाकार घेऊन जर का त्यांना उभं करायचा प्रयत्न केला, काही कुटुंबांना उभं करायचा प्रयत्न केला तर त्याचा सुद्धा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कारकिर्दीमधलं आपल्याला एक यश मिळाला असं आपल्याला वाटेल. असं आपण सर्वांनी मिळून सर्व अधिकाऱ्यांनी प्रयत्न करू. जिल्हा मध्यवर्ती बँक हा प्रयत्न सातत्यानं करत आहे. त्याला आपण थोडंसं पाठबळ दिलं तर मी नक्की सांगतो सिंधुदुर्ग जिल्हा हा फार मोठा जिल्हा होण्याचं पोटेन्शियल असणारा जिल्हा आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये, काही वर्षामध्ये सिंधुदुर्ग हा फार मोठा जिल्हा म्हणून नावारूपास येऊ शकतो याचं सर्वांना भान आहे. त्याच्यामुळे सर्वांनी एकत्रितरित्या आपण जर का काम केलं तर नक्की मी सांगतो की याच्यामध्ये आपल्याला यश येऊ शकतं. मनीष दळवी साहेबांनी मला परवा सांगितलं की जवळपास इथं जिल्ह्यामध्ये मी जेव्हा इथं सिंधुदुर्गमध्ये 94ला आलो होतो तेव्हा आम्हाला दूध मिळवण्यासाठी आम्हाला पळायला लागायचं. कोल्हापुरात आणायला लागायचं दूध. आज असं दिसतंय की इथं 1 लाख लिटर दूध तयार होत आहे. हे गेल्या 25-30 वर्षाचा कालावधी लागला आपल्याला. पण तरी आता इथून होणारी प्रगती ही नक्कीच फास्ट असेल, ही नक्कीच जोरात असेल असं मला वाटतं आहे. त्या अनुषंगाने सर्वांनी आपण प्रयत्न करू एवढीच सर्वांनी विनंती करतो. सर्व पुरस्कार प्राप्त सर्वांचे अभिनंदन करतो आणि कृषी दिनाच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सर्व संचालक आणि त्याबरोबर सर्व कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देतो. कृषी दिनाच्या अनुषंगाने सुद्धा सर्वांना शुभेच्छा देताना थांबतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद खेबुडकर साहेब. आपण या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये बँकिंग कामकाजाव्यतिरिक्त बँकेने केलेल्या सामाजिक कामाचा इथे अधोरेखित केलं. आपल्यासारखे कर्तव्यदक्ष अधिकारी सोबत असतील तर नक्कीच हे काम बँक अधिक चांगल्या पद्धतीने करू शकेल याची मला खात्री आहे. आणि यानंतर मी या ठिकाणी निमंत्रित करतो आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आदरणीय मनीषजी दळवी साहेब यांना की त्यांनी या निमित्ताने आपलं मनोगत व्यक्त करावं. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज आयोजित या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आदरणीय जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय रवींद्र खेबुडकर साहेब, जिल्हा उपनिबंधक सन्माननीय सोपान शिंदे साहेब, नाबार्डच्या DDM दीपाली माळी मॅडम, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व माझे सहकारी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन सन्मान्य तुळशीदास रावराणे, जिल्ह्यातील उपस्थित सर्वच विकास सहकारी संस्थांचे प्रतिनिधी, विविध सहकार क्षेत्रातील सहकारी संस्थांचे प्रतिनिधी, विद्यार्थी, त्यांचे पालक, बँकेचे सर्व कर्मचारी आणि ज्यांनी नेहमीच या बँकेच्या वाटचालीमध्ये मोलाचं योगदान दिलं ते माझे सगळेच पत्रकार बंधू. खरं तर
दरवर्षीच 1 जुलैला वर्धापन दिनाचं विविध उपक्रमांद्वारे आयोजन केलं जातं. परंतु यावर्षी आपण काही विविध प्रकारच्या योजनांचा शुभारंभ सुद्धा आजच्या दिवशी केलाय. आज आपण बघितलं आहे की एआयच्या माध्यमातून या जिल्हा बँकेच्या कामकाजाला अधिक वेगवान करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचललेली आहे. या एआयच्या माध्यमातून प्रत्येक ग्राहकापर्यंत संपर्क करणं, त्याचा पाठपुरावा करणं, त्याला आवश्यक ती मदत देणं, यासारख्या सोयी सुविधा सुद्धा या सगळ्याच्या माध्यमातून आता आपल्याला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि याच्याच बरोबर आज वरद ठेव योजनेचा शुभारंभ आपण केलाय. खरं तर या जिल्हावासियांनी नेहमीच जिल्हा बँकेला साथ दिली, मोलाचं योगदान दिलंय आणि म्हणून या वरद योजनेच्या माध्यमातून आपण त्यांच्या ठेवीला 8% व्याजदर देण्याच्या दृष्टिकोनातून कालच बोर्डामध्ये निर्णय घेतला आणि आजपासून त्याची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. याबरोबरच जिल्ह्यातील सर्व महिलांना 0.5% अधिक व्याजदर देणं असेल किंवा या ठिकाणी ज्यांचे पती काही कारणास्तव कैलासवासी झाले असतील त्यांच्या या सगळ्या विधवा पत्नी ठेवींवर अधिकचा व्याजदर देण्याच्या दृष्टिकोनातून जिल्हा बँक यापुढे पावलं उचलणार आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना जिल्हा बँक ज्यावेळी अधिक वेगाने पुढे जाते, जिल्हा बँक आर्थिक नफा कमवते, उत्पन्न त्यांना प्राप्त होतं, तेव्हा त्याच्यातला काही भाग हा जिल्ह्याच्या विकासावर खर्च झाला पाहिजे, जिल्हावासियांच्या प्रगतीवर त्याचा उपयोग झाला पाहिजे. आणि या दृष्टिकोनातनं या जिल्ह्यातल्या सगळ्याच शेतकऱ्यांचा कणा असलेल्या विकास सहकारी संस्थांना अधिक सक्षम करण्यासाठी मागच्या 3 वर्षामध्ये आतापर्यंत जवळपास 2 कोटीपेक्षा जास्त रक्कम ही जिल्हा बँकेने स्वतःच्या खिशातून, स्वतःच्या नफ्यातून त्या ठिकाणी विकास सहकारी संस्थांसाठी खर्च केली आहे. आणि याच्या मागे कारण एवढंच आहे की या जिल्ह्यातल्या विकास सहकारी संस्था अधिक सक्षम झाल्या पाहिजेत. खरं म्हणजे केंद्रामध्ये अमित शहा साहेब ज्यावेळी सहकार मंत्री झाले त्याच्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या योजना पुढे आणत असताना नेहमीच विकास सहकारी संस्था म्हणजे पॅक्सला अधिक महत्व आणि केंद्रस्थानी ठेवून काम केलेलं आहे. आणि या सगळ्याच्या माध्यमातून या प्रत्येक विकास सहकारी संस्थेचा व्यवहार हा पारदर्शक व्हावा, गतिमान व्हावा, म्हणून त्याच्यासाठी संगणकीकरणाचा कामकाज सुरू झालं. आपल्याला माहिती असेल की प्रत्येक सहकारी संस्थेला जवळजवळ 3 लाखापेक्षा जास्त किमतीचं हार्डवेअर मागच्या 1 वर्षापूर्वी देण्यात आलं. त्याच्यानंतर संगणकीकरणाचं काम सुरू झालं. खरं तर जिल्हाधिकारी साहेबांना सांगू इच्छितो की या जिल्ह्यामध्ये साहेब ज्यावेळी काम आम्ही सुरू केलं त्यावेळी अनेक असे सचिव मंडळी आहेत, आमचे चेअरमन आहेत, अनेकांना असं वाटायचं की या संगणकीकरणाचा काय खरं म्हणजे आपल्याला काय फार मोठासा उपयोग होणार नाही. आणि ह्या सगळं करण्यामध्ये जसं याच्यापूर्वी काही प्रयोग झाले त्याच्यापैकीच हा कदाचित एक प्रयोग असेल, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी अनेकांनी पहिल्या 2-3 महिन्यामध्ये घेतली. परंतु या ठिकाणी नाबार्डचा असलेला सततचा पाठपुरावा, सहकार विभागाचा असलेला सततचा पाठपुरावा आणि त्याच्यामध्ये जिल्हा बँकेने उचललेला खारीचा वाटा, या सगळ्याच्या माध्यमातून आज सांगायला आनंद वाटतो की आपण आज गो लाईव्हसाठी कालच्या 22 जून रोजी आपण गो लाईव्ह म्हणण्यापेक्षा डायनॅमिक डे एंडला गेलेल्या 140 विकास सहकारी संस्था झाल्या आणि त्या प्रत्येकाला त्या ठिकाणी आता जेव्हा आपण जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून त्यांना सर्टिफिकेट दिली आणि त्याच्यानंतरच्या 5 मिनिटांमध्ये कदाचित इथे बसलेल्या सगळ्यांना त्यांचे मेसेज आलेले असतील. सगळ्या 140 त्या ठिकाणी सहकारी संस्थांना त्यांच्या सचिव किंवा त्यांच्या बरोबर असलेले क्लर्क यांना मिळून 14 लाख रुपयाचं वाटप मागच्या 5 मिनिटात झालेलं आहे आणि त्यांच्या अकाउंटला ते पैसे सुद्धा जमा झालेले आहेत. आता ही रक्कम जिल्हा बँकेने आपल्या उत्पन्नातनं खर्च करण्यामागचं सुद्धा कारण हेच आहे की या ठिकाणी चांगलं काम करणाऱ्या सचिवाला पाठबळ मिळालं पाहिजे. कारण त्याला मिळणारा पगार, त्याला मिळणारा कामकाजाचा जो काही मोबदला आहे तो अत्यल्प आहे आणि त्याच्या माध्यमातून जो काही चांगलं काम करतो त्याच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका माझ्या सगळ्यात सहकारी संचालकांनी घेतली. आणि म्हणून आम्ही
या माध्यमातून या जिल्ह्यातल्या संगणकीकरणासाठी अधिक वेगाने पुढे जाण्याचा निर्णय घेतलाय. खरं म्हणजे आज संख्येच्या बाबतीमध्ये आम्ही राज्यात प्रथम क्रमांकाला आलो आहे आणि टक्केवारीच्या बाबतीमध्ये आपण रायगड नंतर 2 नंबरला आहोत. आम्ही या जिल्ह्यामध्ये विकास सहकारी संस्थांच्या माध्यमातून या देशाला अभिप्रेत असलेलं, केंद्रीय सहकार खात्याला अभिप्रेत असलेलं, किंबहुना त्याच्यापेक्षा उत्कृष्ट दर्जाचं काम या विकास सहकारी संस्थांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये उभं करण्यासाठी प्रयत्न करतो आणि निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की माझ्या या सगळ्याच सहकार क्षेत्रातल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून पुढील 1 वर्षभरामध्ये निश्चितपणे आम्ही हे उद्दिष्ट साध्य करणार आहोत. आणि या सगळ्यामध्ये मग जिल्हाधिकारी महोदय असतील, सीओ साहेब असतील किंवा या जिल्ह्यातल्या विविध विभागाचे सर्व अधिकारी असतील, या सगळ्यांनीच नेहमी आम्हाला मोलाची साथ दिलेली आहे आणि म्हणून आम्ही ही पावलं तेवढ्याच वेगाने पुढे घेऊन जाण्यामध्ये यशस्वी झालो. खरं म्हणजे आज 43व्या वर्षामध्ये आपण पदार्पण करतो आहोत आणि या 43व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना आमच्यापेक्षा वयाने 50 वर्षे, आमच्यापेक्षा वयाने 60 वर्षे, आमच्यापेक्षा वयाने 70 वर्षाने मोठ्या असलेल्या कोकणातल्या जिल्हा बँकांना मागे टाकून या वर्षी आपण या कोकणातील सगळ्यात उत्कृष्ट अशा प्रकारची सहकारी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणून बहुमान मिळवण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्यामुळे आपल्याला वैकुंठबाई मेहता पुरस्कार सुद्धा या वर्षी जिल्हा बँकेला जाहीर झाला आहे, कोकणातली उत्कृष्ट सहकारी बँक म्हणून. आणि हे सगळं करण्याच्या, हे यश मिळवण्यासाठी खऱ्या अर्थाने जर कोणी प्रयत्न केले असतील, खऱ्या अर्थाने कोणाची मेहनत असेल तर ती माझ्या बँकेच्या सगळ्याच अधिकारी कर्मचाऱ्यांची आहे आणि म्हणून मी त्यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. खरं म्हणजे स्थापनेच्या वेळी कैलासवासी केशवराव राणे साहेब असतील, त्यानंतरच्या काळामध्ये शिवरामभाऊ जाधव साहेब असतील, त्यानंतरच्या काळामध्ये DB डोलम साहेब असतील, या सर्व मंडळींनी आपल्या आयुष्यातली अनेक वर्ष, बराच मोठा काळ या जिल्हा बँकेच्या वाटचालीसाठी खऱ्या अर्थाने योगदान दिलं आहे. आणि म्हणून आम्ही मागील जवळपास 2008 पासून आदरणीय नारायणराव राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये बँकेमध्ये काम करत असताना त्यांनी केलेलं काम हे पुढे घेऊन जाण्यासाठी आणि अधिक वेगाने पुढे घेऊन जात असताना या जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या उत्पन्नामध्ये, त्याचा आर्थिक स्तर उंचावण्यामध्ये बँकेचं एक मोलाचं योगदान असलं पाहिजे, अशा प्रकारच्या भूमिकेतनं आम्ही काम करतो. आणि म्हणून यावर्षी आपण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून स्वतःचं मार्केट यार्ड उभारण्यासाठी काही पावलं उचलली आहेत. ज्या पद्धतीने दुग्ध व्यवसाय वाढवण्यासाठी आपण या जिल्ह्यामध्ये प्रयत्न करतो आहोत, ह्याच्यामध्ये मागच्या 3 वर्षामध्ये खूप चांगले प्रयत्न झाले. आता याच वर्षाचा जर 1 वर्षभराचा आढावा घेतला तर जवळजवळ 400-450 पेक्षा अधिक जनावरं ही आपल्या राज्याच्या बाहेरून आपल्या जिल्ह्यामध्ये आली आहेत, की ज्यामुळे आपल्याला दूध उत्पादन वाढीसाठी अधिकचा हातभार लागेल. पुढच्या वर्षीमध्ये जवळपास 1000 पेक्षा जास्त दुधाळ जनावरं आपल्या जिल्ह्यामध्ये नवीन येतील. आणि याच्यातनं कर्ज व्यवहार वाढवणं असेल, या जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकरी महिलेला त्या ठिकाणी पूरकचा शेती व्यवसाय उभारण्यासाठी जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतो, त्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करतो. आणि हे सगळं करत असताना या जिल्ह्यामधल्या प्रत्येक जिल्हा बँकेच्या ग्राहकाला वेगाने आणि तितक्याच योग्य पद्धतीने, पारदर्शकपणे त्यांच्या बँकिंग क्षेत्रामध्ये त्यांच्या बँकिंग कामकाजासाठी सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतो आणि त्याच्यामध्ये आपण यशस्वी होतो. आणि म्हणून आज जसा एआयचा वापर आपण एका प्रणालीपुरता सुरू केलाय, पुढील वर्षभरामध्ये जिल्हा बँकेच्या प्रत्येक विभागामध्ये या ठिकाणी एआय प्रणालीचा वापर करून त्या ठिकाणी आपल्याला चांगली सेवा या जिल्ह्यातल्या जिल्हावासियांना देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून आज खरं तर दुपारी 2 वाजता जिल्हा बँकेची आज वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. मी जिल्हाधिकारी महोदयांना सांगू इच्छिन की या वर्षी सुद्धा अजून आम्ही एक गोष्ट आजपासून सुरू केली आहे की यापुढे दरवर्षी जिल्हा बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा ही 1 जुलैलाच वर्धापन दिनादिवशीच आयोजित केली जाणार. आणि आज 1 जुलैला वार्षिक सर्वसाधारण सभा घेणारे या राज्यातली पहिली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. कारण 31 मार्च नंतर इतक्या
कमी वेळामध्ये सर्वसाधारण सभा घेणं शक्य नसतं, कारण संपूर्ण ऑडिट असतं, ऑडिटचं रिपोर्ट, त्याच्यावर कंप्लायन्स, या सगळ्या गोष्टी असतात आणि या सगळ्याच्या माध्यमातून ती 1 जुलै रोजी घेणं हे तेवढी सोपी गोष्ट नसते. परंतु मागच्या वर्षी आम्ही तो निर्णय घेतलेला होता की पुढच्या वर्षी आपल्याला 1 जुलैला ही सर्वसाधारण सभा घ्यायची आहे आणि त्यामुळे सगळी प्रक्रिया पूर्ण करून आज आपण दुपारी वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केली आहे. जिल्ह्याभरातून सर्वच सभासद त्या ठिकाणी आज दुपारी आता येतील आणि म्हणून आज सकाळी आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मला खूप आनंद झालाय की या ठिकाणी स्वतः जिल्हाधिकारी, स्वतः जिल्हा परिषदेचे CEO, स्वतः DDR आणि DDM मॅडम या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आले. आम्हाला त्यांनी मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलं आहे आणि या सगळ्यामध्ये त्यांच्या उपस्थितीने एक प्रेरणा मिळाली आहे की अधिक चांगलं काम या पुढच्या काळामध्ये उभं करण्यासाठी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे आणि जे काही प्रयत्न करतो त्याच्यापेक्षा सुद्धा चांगले प्रयत्न या पुढच्या काळामध्ये या ठिकाणी करण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. खरं तर पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये होत असलेल्या विविध विकास कामांच्या प्रक्रियेमध्ये जिल्हा बँकेचा कुठला तरी थोडासा हातभार असला पाहिजे, या दृष्टिकोनातून सुद्धा या ठिकाणी या जिल्ह्यामधल्या युवकांना रोजगार निर्मितीसाठी आम्ही काही कार्यक्रम हाती घेतले आणि मागच्या 2 वर्षामध्ये आम्ही त्याच्यामध्ये सुद्धा यशस्वी झालो की केंद्र शासनामार्फत सुरू असलेली पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम असेल, राज्य शासनामार्फत सुरू असलेला मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, शामराव पेजे महामंडळ असेल, यासारख्या विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी रोजगार निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज वितरण केलं. मागच्या एकाच वर्षात जर बघायचं झालं तर जवळपास 16 कोटी रुपयापेक्षा जास्त कर्ज वितरण हे जवळपास 116 पेक्षा छोट्या तरुण उद्योजकांना त्या ठिकाणी देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि त्याच्याच बरोबर सिंधुरत्न सारखी योजना असेल, या ठिकाणी चांदा ते बांधा सारखी योजना असेल, यासारख्या योजनांच्या माध्यमातून सुद्धा त्याला लागणारा पूरक कर्ज व्यवहार असेल, कर्ज पुरवठा असेल किंवा या ठिकाणी नरेगा सारख्या योजनेच्या माध्यमातून त्याला जो ब्रिज फायनान्स आवश्यक आहे शेतकऱ्याला, तो सुद्धा देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी यशस्वी झालो आणि या सगळ्याच्या माध्यमातून सामान्य शेतकरी असेल, महिला असतील, विद्यार्थी असेल, या सगळ्या क्षेत्रातल्या किंवा नवीन उद्योजक असतील, या सगळ्या क्षेत्रातल्या मंडळींना जिल्हा बँकेचा त्यांच्या वाटचालीमध्ये काहीतरी हातभार असला पाहिजे, या दृष्टिकोनातून एक प्रामाणिक प्रयत्न चालू आहे आणि या प्रयत्नामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने निश्चितपणे आम्ही यशस्वी होऊ अशा प्रकारची खात्री सुद्धा या निमित्ताने मी व्यक्त करतो. आपण मंडळी जे सर्वजण उपस्थित झालात, आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा दिलात, त्याबद्दल मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद देवीसाहेब. आपण आपलं मनोगत या ठिकाणी आणि बँकेचं पुढचं धोरण या ठिकाणी सगळ्यांसमोर सांगितलं. यानंतर मी या ठिकाणी निमंत्रित करतो आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय अनिल पाटील साहेब यांना की त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करावं. सर्वांना नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या या 42व्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. मंचावर उपस्थित या जिल्हा बँकेचे डायनॅमिक अध्यक्ष दळवी साहेब, माझे सहकारी केवडकर, नाबार्डच्या दीपाली मॅम आणि DDR शिंदे आणि इतर सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बँकेचे सहकार पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू भगिनींनो, आज ज्यांचं आपण प्रतिमेचं पूजन केलं ते उस्मान नायकांचा जन्मदिवस आहे आणि त्या निमित्ताने आपण कृषी दिवस साजरा करतो. याच बरोबरीने आज आपल्याकडे एक CA जे आपलं आहे, तरी CAचा पण एक असा दिवस आहे, एक डॉक्टर डे पण आज आहे. पण सर्व महत्वाचा सर्वात तो कृषी दिन आहे, कारण त्यांच्या जीवावर आपण सगळं जगतो किंवा खाणं खातो, जेवतो, ते सगळं कृषी बळीराजाचं जे त्यांचाच 8 दिवस आपण साजरा करतोय आज, ते पण महत्वाचं आहे माझ्यासाठी. बँकेचा वर्धापन दिन म्हणजे हे जिल्ह्याच्या बरोबरीने बँक वाढते आहे. जिल्ह्याला आपल्याला या तयार होऊन 81 मध्ये जिल्हा आपला तयार झाला, नवीन तयार झाला 81 मध्ये आणि 83ला ही बँक स्थापन झाली.
रत्नागिरीतून वेगळी होऊन ही बँक इथं आली आणि आता बँकेचा जो आलेख आहे तो खूप चढता आहे, खूप चांगल्या पद्धतीने काम चालू आहे आणि त्यासाठी जे लिडरशिप पाहिजे ती डायनॅमिक लिडरशिप आपल्याकडे आहे म्हणून हे सगळं शक्य होतंय. आणि मला त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करायचं सगळ्यांचं की खूप छान काम करता आहात. आता आजच आपण आता AI सुरू केलं आहे. मागच्याच मेच्या आपल्या एक जिल्ह्याच्या कार्यक्रमाच्या वेळी आपण AI जिल्हा एनेबल्ड जिल्हा आपण म्हणून जाहीर केलेला आहे आणि त्याच अनुषंगाने आपण बँकेला पण AI करता आहात. त्यामुळे ते खूप चांगली गोष्ट आहे की आपला जिल्हा नक्कीच AIच्या याच्या माध्यमातून आपण लोकांना खूप चांगल्या सेवा देऊ शकतो आपण. पण त्याच्यामध्ये अजून एक कथा पॅकच्या लोकांना मला सूचना आहे की आपण जर AI करतो आहे तर आपली जबाबदारी पण वाढली आहे आता, कारण हे सगळं रेकॉर्डेड आहे, सगळं पारदर्शक आहे. त्यामुळे आपण काम करताना तितक्याच तत्परतेने आणि पारदर्शकपणे काम केलं पाहिजे. आपण जे काही बोलाल, कारण आता AI मध्ये आपण ज्यावेळी एखादा मेसेज जाईल किंवा एखादा कॉल जाईल तर तो रेकॉर्ड केला जाईल, तर आपण लोकांना काय उत्तर देतो ते पण रेकॉर्ड केलं जाईल. त्यामुळे आपण लोकांशी चांगल्या पद्धतीने बोललं पाहिजे, आदराने बोललं पाहिजे, लोकांचा सन्मान केला पाहिजे. त्यामुळं ती जबाबदारी आपली वाढली आहे, लक्षात ठेवायचं आहे. वरद जी काही आता जी काही योजना सुरू झाली आहे ती चांगलीच आहे. त्यामध्ये 8% व्याज मिळणार आहे. हे करताना महिलांसाठी आणि वरिष्ठ लोकांसाठी पण व्याजाचा दर जास्ती आहे. पण म्हणजे ठीक आहे, ठेवी ठेवायला पाहिजे, प्रश्नच नाही आहे. परंतु आपल्या जिल्ह्याचं एक उद्दिष्ट आहे किंवा आपल्या पालकमंत्र्यांचं एक उद्दिष्ट आहे किंवा राणेसाहेबांचं एक उद्दिष्ट आहे की आपल्या जिल्ह्याचा पर कॅपिटा इन्कम जो आहे तो वाढला पाहिजे. आता आपण 5व्या नंबरवरती आहोत राज्यामध्ये पर कॅपिटा इन्कम मध्ये बघितलं तर. पण त्याच्यामध्ये ओव्हरऑल चित्र असं आहे की आपल्याकडे आंबा आहे, काजू आहे, नारळ आहे, कोकम आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला जास्ती उत्पन्न दिसतं आहे. परंतु हे उत्पन्न सगळ्यांना मिळतंय का तर नाही. तेव्हा सगळ्यांचा विकास व्हायला आपल्याला काय अजून काहीतरी करायला पाहिजे. आणि यामध्ये बँकेला मी अशी विनंती करेन की आपल्याकडे उत्पन्नाच्या बाबतीमध्ये काही प्रॉब्लेम नाहीये, तर प्रोसेसिंग आणि मार्केटिंग यात जर आपलं काय करता आलं, कारण तो फार मेजर क्रुशियल हे आहे. आपली पिकं जी आहेत ती पेरिशेबल आहेत. आंबा असेल, काजू असेल, तर आपल्याला एक लिमिट आहे, काही इतकं काळ ते आपण ठेवू शकतो. तर प्रोसेसिंगमध्ये जर काय करता आलं, कोल्ड स्टोरेज असतील किंवा मग त्यामध्ये प्रक्रियेचे उद्योग सुरू झाले आणि मोठ्या प्रमाणात जर आपल्याला हे उद्योग करता आले, क्लस्टर बेसमध्ये जर करता आले, म्हणजे स्मॉल युनिट्स MSMEच्या माध्यमातून फार मोठा उद्योग यावा अशी अपेक्षा करत नाही मी ते. पण प्रत्येकाला काम मिळेल असं छोटे छोटे उद्योग जर झाले आणि क्लस्टर जर तयार केले जसं केले गेले आणि त्याला बँकेने जर सहकार्य दिलं, मला वाटतं की त्यामध्ये आपल्याला मग अजून एक चांगला म्हणजे आपला जो उद्देश जो आहे की पर कॅपिटल इन्कम आपला वाढवायचा आहे, त्यामुळे नक्की आपल्याला मदत होऊ शकते. याच बरोबरीने जसं म्हटलं की आपल्याकडे म्हणजे आपले जे जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये मोठे उद्योग येणार नाहीयेत, कारण त्याला आपल्याकडे बॅन आहे. केमिकल इंडस्ट्री आपल्याकडे आपण अलाव करत नाहीये. त्यामुळे पर्यटनचा उद्योग म्हणून आपण जर काही विचार करता आला, हॉटेल व्यवसाय आहे किंवा मग हॉटेलला लागणाऱ्या वस्तू आहेत, हॉटेलच्या सगळ्या हॉस्पिटॅलिटी म्हणून ज्या गोष्टी लागतील ते सगळ्यांसाठी जर आपल्याला काय मदत त्यांना करता येईल लोकांना, म्हणजे त्यातले उद्योग जे आहेत, लॉन्ड्री सर्व्हिस आहे, सप्लाय सर्व्हिसेस आहेत किंवा मग आपण म्हणतो की म्हणजे खाण्याच्या पद्धतीने वेगवेगळे हे काही आहेत, असे जर काय आपल्याला त्यानंतर उद्योग करता आलं तर आपल्याला तोच एक सोर्स म्हणून आपण जर वापर केला पर्यटनाचा, तर आपला जिल्हा कुठल्या कुठे जाईल. आपण गोव्याच्या कम्पेअर करता खूप छान पद्धतीने आपल्याकडे सगळा निसर्ग मेंटेन केलेला आहे. तुम्ही निसर्ग मेंटेन केला, तो निसर्ग तसा ठेवून आपल्याला जर हा पर्यटन जर वाढवता आला आपल्याला, तर मला वाटतं नक्की आपण जगाच्या स्तरावर आपण आपलं नाव आपलं राहील आणि जाईल. आता आपल्याला माहिती नाही, आय डोंट नो वेदर, मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नाही मला माहिती नाही, आपल्याकडे एक असं एक रिसॉर्ट आहे, तिथं 4च त्याच्याकडे कॉटेजेस त्याच्याकडे आहेत, कोको शंबाला नावाचं, म्हणजे तुम्हाला माहिती असं सांगतो त्याचं दर दिवसाचा त्याचा जो भाडा आहे ते 70,000च्या पुढे आहे आणि ते पॅक पण असतं, म्हणजे त्याचं लोक बुकिंग तर करता, लोक राहायला येतात देतं. मी असं नाही की लोकांकडे पैसा नाहीये, लोकांना तुम्ही चांगल्या सेवा दिल्या तर लोक तुमच्याकडे कुठेही यायला तयार असतात आणि ते तुमचा लाभ घेऊ शकतात. त्यामुळे थोडी ती एक मानसिकता थोडी बदलायला पाहिजे आपल्याला की आपण अतिथी देवो भव ही संकल्पना जर आपण पाळली आणि त्यात जर आपण काही प्रयत्न केले की आपण येणाऱ्या आपल्याकडे जो प्रवासी आहे किंवा एखादा पर्यटक आहे त्याचा सुविधा जर आपण देऊ शकलो त्यांना चांगल्या पद्धतीच्या, तर मला वाटतं यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपण पुढे जाऊ आणि बँकेचा रोल मोठा राहील, कारण मध्यवर्ती असं नाव आपलं आहे आणि ह्या सगळ्या मध्यवर्ती काम आपण करावं अशी अपेक्षा मी करतो.
मला इथे बोलवलं, सत्कार केला मला, त्याबद्दल आपला आभार आहे. ज्या लोकांचा सत्कार झाला, सन्मान केला, त्यांचं अभिनंदन करतो आणि मी थांबतो इथे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब, आपण खूप महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी उद्धृत केला. आपल्याला धन्यवाद देतो. यानंतर एक चेअरमन साहेबांची एक विनंती आहे, ती छोटासा एक सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत आणि मी त्यांना व्यासपीठावर निमंत्रित करतो. आपल्या बँकेला जी संपूर्ण लाइटिंग केलेली आहे किंवा बँकेचे जे सगळं डेकोरेशन केलं आहे, हे एक हाती गेले 4 दिवस आणि सातत्याने बँकेचे कार्यक्रम असतात त्यावेळेला ह्या सगळ्या प्रकारची सुविधा, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या करण्याचं काम आमचे बापू पांगम कर्मचारी आहेत. या ठिकाणी ते सेवानिवृत्त आहेत. 25 वर्ष त्यांनी बँकेत सेवा केल्यानंतर ते निवृत्त झाले, पण आज ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आमच्यावर काम करतात. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि त्यांचा आपण सत्कार करूया. संपूर्ण लाइटिंग जी बँकेला पूर्ण केलेली आहे किंवा बँकेमध्ये आज जे सगळं डेकोरेशन वर्धापन दिनाच्या निमित्ताने केलंय ते त्याने एकट्याने केलंय आणि ही सगळी कामं तो सातत्यानं दिवस रात्र बँकेमध्ये थांबून करत असतो. अत्यंत डिवोटेड पद्धत. मुद्दामून आदरणीय चेअरमन साहेबांनी त्यांचा सत्कार या ठिकाणी करावा अशी विनंती केली. धन्यवाद. आणि यानंतर तेवढाच महत्वाचा कार्यक्रम म्हणजे आभार प्रदर्शनाचा, कारण यानंतर वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थित राहायचं आहे. मी आभार प्रदर्शनासाठी या ठिकाणी उभा आहे. सर्वप्रथम मी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय अनिल पाटील साहेब यांचे मी आभार व्यक्त करतो. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं ते या कार्यक्रमाला निमंत्रण दिल्यानंतर या ठिकाणी आले आणि आपलं मार्गदर्शन सगळ्यांना केलं. असंच सहकार्य त्यांचं यापुढेही आम्हाला मिळो अशी मी या निमित्ताने अपेक्षा करतो आणि त्यांना धन्यवाद.